मनसे नेते संदीप देशपांडे यांनी जितेंद्र आव्हाडांवर हल्ला बोल केलाय. जुनी ऑडिओ क्लिप त्यांनी शेअर केलेली आहे आणि आव्हाडांना सवाल केलाय. राष्ट्रवादी कार्यकर्ता आणि आव्हाडांमधील संवादाची ही क्लिप त्यांनी ट्विट केली आहे. तर अत्याचार पीडित महिलेबाबतच्या संवादाची ही क्लिप त्यांनी शेअर केली आहे आणि आव्हाडांना सवाल केलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या निषेध मोर्चातील शपथेवरून त्यांनी टोलाही लगावलाय. दरम्यान संदीप देशपांडे यांनी ट्विट केली ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे तेही आपण ऐकणार आहोत. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी राष्ट्रवादी एसपीचे जितेंद्र आव्हाड यांची जुनी क्लिप ही शेअर केलेली आहे आणि आता बदलापूरमध्ये जो चिमुकलीवर अत्याचार झाला होता त्याच्यानंतर राष्ट्रवादी एसपीसह मव यामधील सर्वच पक्षांनी आंदोलन पुकारलेलं होतं त्यावरून सुद्धा संदीप देशपांडेंनी टोला लगावलाय आणि ही क्लिप शेअर करत आव्हाडांना सवाल केला. तर या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे तेही आपण ऐकणार आहोत. मात्र मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आता मविया नेते असलेले मवियामधील एक नेते असलेले आव्हाड यांच्यावर हल्ला बोल केला आहे. कारण मवियानं काही दिवसांपूर्वीच बंद पुकारलेला होता महाराष्ट्र बंद. महाराष्ट्र बंद होऊ शकला नाही, कोर्टानं त्याच्यावर स्टे आणलेला होता. पण त्याचबरोबर आंदोलन करण्यात आलं होतं मोठ्या प्रमाणामध्ये आणि मवियाकडून त्या घटनेचा निषेध केला जात होता. बदलापूरमध्ये शाळेमध्ये चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध मविया करत होती आणि याच यावरून आता संदीप देशपांडे यांनी आव्हाडांवर हल्ला बोल केला आहे. त्यांची एक जुनी क्लिप शेअर केली आहे. ती क्लिप नेमकी काय आहे ऐकूयात. हॅलो. हा सर बोला. कोण? पुजारी मल्लिकार्जुन. तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोय ते कुठल्या तरी एका पोरीवरनं. तुमच्याकडे आलं का सर? अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेल कडे गेले. साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे नको ते उद्योग. मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी ब्लॅकमेल केलं. मालक दिला, टी सिरीजचा मालक आहे तो समोर. हो साहेब माहितीये मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे. मरू दे तिला, तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये. मी काय बदनाम? मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना. फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोला मी काय समजवणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये. बोला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेल तर काय त्याच्यामध्ये पडू नको, त्याला सांग तुझं तू बघ. ठीक आहे सर, ठीक. तर यावर बोलण्यासाठी संदीप देशपांडे स्वतः आपल्यासोबत फोनलाईनवर जोडले गेले आहेत. देशपांडेजी ही ऑडिओ क्लिप ऐकलेली आहे, तुम्हाला काय म्हणायचं या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून आणि ही ऑडिओ क्लिप नेमकी कधीची आहे काय सांगू शकाल? मला वाटतं ही ऑडिओ क्लिप आहे जुनी, पण यातला कोणाची काय मानसिकता आहे ती दिसते. माझं म्हणणं आहे, समजा एखादं असं प्रकरण झालं असेल तर हा मल्लिकार्जुन पुजारी कोण आहे? त्याचं खरोखर जितेंद्र आव्हाडांची बोलणं झालेलं आहे का? आणि झालं असेल तर हे नेमकं प्रकरण काय आहे? आपण बघताय त्याच्यामध्ये जी नावं घेतली गेलेली आहेत ती अतिशय हाय प्रोफाईल नावं आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. त्या मल्लिकार्जुन पुजारी कोण आहे त्याला शोधून काढलं पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे कुठलं प्रकरण होतं. मला वाटतं या संपूर्ण प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी झाली पाहिजे. तर याच्यासाठी आता तुम्ही पुढे काय करणार आहात? तुम्ही ऑडिओ क्लिप शेअर केली आहे, पोलिसांकडे ती देणार आहात का? चौकशीची मागणी करणार आहात का? नाही, ही ऑडिओ क्लिप जी मी शेअर केली आहे ही ऑलरेडी समाज माध्यमांवर व्हायरल झालेली आहे, तीच मी शेअर केलेली आहे. माझ्याकडे काय एक्सक्लुसिव्ह आलेली नाहीये ती. पण या ऑडिओ क्लिप मध्ये जी नावं घेतलेली आहेत ती अत्यंत गंभीर आहेत, त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे. तुमच्याकडे या ऑडिओ क्लिप विषयी काही माहिती आहे का? कोणता कोणत्या प्रकरणाचा हा संदर्भ आहे? कशा विषयीची ही ऑडिओ क्लिप आहे? कोणत्या मुलीविषयीची? माझ्याकडे ही ऑडिओ क्लिप आहे. मला असं वाटतं पोलिसांनी याची चौकशी केली पाहिजे आणि या संपूर्ण प्रकरण काय आहे हे जनतेसमोर आणलं पाहिजे. निश्चितच देशपांडेजी, तुमचा मुद्दा लक्षात आला आहे. दरम्यान धन्यवाद, तुम्ही लोकशाही मराठीशी बोललात त्याबद्दल. तर आता यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि जितेंद्र आव्हाड यांची मानसिकता लक्षात येते असं या ठिकाणी संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ही ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्याकडून काय उत्तर याच्यावर येतं, काय स्पष्टीकरण ते देतात ते बघावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर चौकशीची मागणी या ठिकाणी मनसेकडून केली जाते, त्यामुळं चौकशी सुद्धा या प्रकरणाची होते का तेही बघावं लागतं. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.